नमस्कार फ्रेंड्स, मी कविता माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आपण मस्त एक लहान मुलांच्या खूपच आवडीची अशी आणि खूप टेस्टी होणारी स्माइलीची रेसिपी पाहणार आहोत आणि घरच्याच अवेलेबल साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आहे। त्या पोटॅटो स्माइलीची रेसिपी आपण पाहूयात। खूप सोपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। मी हे 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत। तुम्हाला किती बनवायचे त्यानुसार तुम्ही अजून जास्त प्रमाणात ते घेऊ शकता, पण मी 4 बटाट्याचे बनवणार आहे। तर थोडेसे कमी उकडायचे, खूप जास्त उकडू द्यायचे नाही बटाटे, थोडंसं कमी होऊ द्यायचे, कारण की आपल्याला ते किसून घ्यायचेत, म्हणजे एकजीव होतील पूर्ण, म्हणून किसून घ्यायचे, मॅश नाही करायचे, आपल्याला चुरून नाही घ्यायचे। मी आता ह्याची सालं काढून घेते बटाट्याची सगळी। अशा प्रकारे मी बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे। आता ह्याला मी किसणीवरती किसून घेते बटाटे। मी अशा प्रकारे सगळे बटाटे किसून घेते छान। हे अशा प्रकारचं बघा मी किसून झालेलं आहे सगळं। मी आता हे एका बाउलमध्ये काढून घेते आणि याच्यामध्ये तुम्ही पोह्याचं अर्धी वाटी पोहे घेऊन पोह्याचं मिक्सरमध्ये बारीक पीठ करून पण टाकू शकता, त्याच्यामुळे पण कुरकुरीत होतील स्माइली। किंवा कॉर्नफ्लोअर जर असेल तर कॉर्नफ्लोअरच टाका, नसेल तर तुम्ही ऑप्शन म्हणून पोहे वापरू शकता। मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे, कॉर्नफ्लोअरमुळे खूप टेस्टी होतात स्माइली। आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते मी, छान कलर येण्यासाठी। मी याच्यामध्ये 1 चमचाभर छोट्या चमच्याने चाट मसाला टाकणार आहे। तुम्ही मिरेपूड टाकू शकता किंवा लाल तिखट पण टाकू शकता, चविष्ट अजून खमंग पाहिजे असतील तर। पण नुसतं मीठ टाकलं तरी खूप छान लागतात हे खायला कॉर्नफ्लोअरमुळे। आणि मी मीठ टाकले अर्धा चमचा चवीप्रमाणे। आता ह्याला छान मिक्स करून ह्याचा गोळा बनवून घेते मी, मॅश करून चुरून ह्याला एकजीव चुरून घेते चांगलं। पाणी वगैरे वापरायची काहीच गरज नाही, बटाट्यामध्येच होऊन जाईल। 4 बटाट्यासाठी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे मी आता हातावरती थोडंसं तेल घेतलंय, मी हाताला चिटकू नये म्हणून, बटाटा खूप चिकट असतो। ह्याला छान गोळा बनवून घेते मी आता। अशा प्रकारे आपला छान गोळा बनवून घेतलाय मी ह्याचा। आता आपण ह्याला लाटून घेणार आहोत। त्याच्यासाठी मी ही खाली शीट आहे आणि वरून एक कॅरी बॅग घेतलेली आहे कापून, मी मेन कापड थोडंसं गोल आकाराचं। आणि आपण ह्याला आता पोळी लाटूयात ह्याची। मी याचे 2 भाग करते, 2दा पोळी लाटते मी। खूप पातळ लाटायची नाही आपल्याला, साधारणतः अर्धा इंच एवढी जाड लाटायची आहे। अर्धा इंच होईल तिची उंची, एवढी जाड लाटून घ्यायची, म्हणजे छान फुगतात आपल्या स्माइली, खूपच चविष्ट होतात। माझ्या मुलांना तर खूपच आवडल्या। झालेली आहे बघा पोळी लाटून। आणि हे झाकण घेतले मी एक, तुम्ही अशा एवढ्या साईजचं कोणतंही झाकण घेऊ शकता। या झाकणाच्या सहाय्याने सगळ्या सेम आकाराच्या होतील म्हणून झाकण घ्यायचं एखादं छोटंसं। हे बघा, ही एवढी जाड घेतली आहे मी लाटून। आपण आता ह्याला स्माइलचा आकार देऊन घेऊयात। मी ही एक काडी घेतली आहे, माझ्याकडे होती, तुम्ही स्ट्रॉ घेऊ शकता, स्ट्रॉने खूप छान होईल आकार, मस्त एकदम करेक्ट येईल। पण माझ्याकडे स्ट्रॉ अवेलेबल नव्हती म्हणून मी ही काडी घेत आहे, त्याच्यानेच थोडंसं आकार देत आहे। आणि एक चमचा घेऊन चमच्याच्या सहाय्याने आकार द्यायचा ह्याला, अशा प्रकारे असं करून घ्यायचं बघा। स्ट्रॉने खूप छान आकार येईल अजून मस्त। अजून एक करून दाखवते तुम्हाला। बघा, अशा प्रकारे मी काडीनेच आकार देऊन घेतलेला आहे, खूप सुंदर झाली आहे बघा।
ह्याला थोडंसं डबल फिरवते मी, डोळे थोडेसे छोटे वाटत आहेत. मस्त झाले बघा. माझ्या मुलाने एक लॉलीपॉपची स्ट्रॉ आणलेली आहे छोटीशी, त्याच्याने करून बघूयात आपण. ही लॉलीपॉपची काडी आहे बघा, मस्त होते बघा. याच्याने लवकर होत आहे, चिटकत नाही. काडीला चिटकत होतं पीठ. हे बघा मस्त झाले लॉलीपॉपच्या स्ट्रॉने. अशा प्रकारे मी ह्या सगळ्या स्माइली करून घेतलेल्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत. 30 स्माइली बनलेल्या आहेत आपले. आणि तेल आता छान गरम झालं की आपण तेलामध्ये ह्या स्माइली आता सोडूयात. ह्याला छान कुरकुरीत असं तळून घेऊयात आपण. हे बघा खालची बाजू पूर्णपणे तळून झाली की आपोआप वर आलेले आहेत. आता ही खालची बाजू मी पलटून घेते, दोन्ही बाजूनी छान तळून घेते कुरकुरीत. आता तळून झालेले आहे छान. मी काढून घेते ह्या स्माइली. मस्त कुरकुऱ्यासारखं चविष्ट होतात ह्या स्माइली. बघा किती सुंदर दिसत आहे आणि खूपच खमंग सुवास येत आहे याचा. तोंडाला पाणी सुटलं याच्या सुवासाने. खूप छान कॉर्नफ्लॉवर आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन मस्त लागतं चवीला. आता ह्या राहिलेल्या स्माइली पण मी तळून घेते अशाच प्रकारे कुरकुरीत सगळ्या स्माइली. अशा प्रकारे सगळी स्माइली आपली तयार आहे खाण्यासाठी. मस्त खमंग सुवास सुटलाय. माझ्या मुलांना पण घाई सुटली आहे स्माइली खाण्यासाठी. तुम्ही पण तुमच्या मुलांना अशा प्रकारची स्माइली बनवून द्या, खूपच आवडेल. एकदा बनवाल तर बार बार नेहमी मुलं सांगतील बनवायला अशीच स्माइली. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा फ्रेंड्स. आणि आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. मी तुम्हाला एक स्माइली तोडून दाखवते बघा, खूप सुंदर झाली आहे. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.